वरेनियम क्लाउड लिमिटेड एडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस। नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत। परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।